हॅलो फ्रेंड्स, आज आपण टॉप कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. ज्याची उंची आहे 37 इंच, छाती 36 इंच, कंबर 28 इंच रुंदी आणि उंची 14 इंच, सीट 38 इंच, गळा पुढचा 6 इंच आणि मागचा 7 इंच, बाही 4 इंच आणि दंडघेर 12 इंच. सर्वप्रथम आपण हे अस्तर कटिंग करून घेऊयात. उंची प्लस 2 इंच असं माप घेऊन आपण या अस्तराची घडी टाकून घेऊ. उंची आहे 37 इंच, तर 37 इंचामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचे, म्हणजेच 39 इंचावरती आपल्याला हे फोल्ड करायचे आहे. हाईट अगोदर आपण कट करून घेऊया. आता यावरती आपल्याला माप टाकायचे आहेत सर्व. सर्वप्रथम आपण गळा रुंदी घेऊयात. गळा रुंदी आपल्याला ठेवायची आहे 2 इंच. तिथून पुढे शोल्डर ठेवायचा आहे 3.5 इंच, म्हणजे टोटल शोल्डर झाले 5.5 इंच. तिथून पुढे आपण 6 इंचावरती आर्म होलसाठी बॉक्स टाकून घेणार आहोत. आता छाती घ्यायची आहे. छाती आहे 36 इंच, त्याची आपल्याला 1/4 करायचे, म्हणजेच 9 इंच. 9 + 2 इंच आपल्याला ॲड करायचे शिलाईसाठी. हे झालं छातीसाठी. मग आता यानंतर आपण कंबर उंची घेऊयात. 14 इंच आपण काउंट केली होती, ती आपण या ठिकाणी घेऊ अंदाजे. आता कंबर रुंदी आहे 28 इंच. 28चे आपल्याला 1/4 करायचे, म्हणजे 7 इंच. 7 + 2 इंच घ्यायचे आपल्याला, म्हणजे 9 इंचावरती आपल्याला या ठिकाणी मार्किंग करायचं आहे. त्यानंतर सीट उंची घ्यायची आहे, जे आपण काउंट केली नाही, पण आपण जेव्हा आर्म होलसाठी 6 इंचवरती सोडून घेतो त्या पॉईंटपासून आपल्याला खाली 14 इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. तिथे आपण सीटचं माप घेणार आहोत. सीट आहे 9.5 इंच. 38 इंचचा 1/4 आलाय, त्यामध्ये आपण 2 इंच ॲड करणार आहोत, म्हणजेच 11.5 इंच. या ठिकाणी आपल्याला 3 पॉईंट मिळाले. हे 3ही पॉईंट आपण जॉईन करून घेऊयात. आता या ठिकाणी 11.5 इंच आहे, तर खाली आपल्याला त्यापेक्षा 1.5 इंच जास्त घ्यायचं आहे, किंवा 1 इंच जास्त घेतलं तरी चालतं. 11.5 + 1.5 इंच म्हणजे 13 इंचाचे आपल्याला या ठिकाणी मार्किंग करायचं. आता इथे वरती 1 इंच अंतर ठेवायचं आणि तिथून इथे गोल असा आकार द्यायचा थोडासा. आता यानंतर आपण गळ्याचं माप घेऊया. गळा आहे 6 इंच फ्रंट साईडचा. आर्म होलसाठी माप घेऊयात. वरती अर्धा इंच सोडून देऊन खाली 1 इंच सोडायचं आहे. 2 इंच जो सेंटर येईल 4.5 इंचाच्या निम्मे 2.25, या 3 पॉईंटला धरून आपल्याला आर्म होलसाठी वळण द्यायचे आहे. पहिला जो आपण राऊंड दिला आहे तो फ्रंट साईडसाठी आहे, आणि या मधल्या सेंटर पॉईंटपासून आपण बॅक साईडसाठी वळण देणार आहोत. अशा प्रकारे आपण हे पूर्ण ड्रेसचं माप जे आहे ते आखून घेतलं आहे. आता आपण याला कटिंग करून घेऊयात. इथे सीट उंची जी आहे ते आपण कट करून घेऊयात.
जेणेकरून आपण जेव्हा स्लाइड कट घालू त्यावेळेस त्याचा उपयोग होईल. अगोदर आपण बाहेरचा राऊंड कट करणार आहोत. नंतर फक्त वरचा एक पीस घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपण स्लीव्ज कट करून घेऊया. स्लीव्सची उंची आहे 4 इंच. आपल्याला फक्त अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे कारण अस्तरची स्लीव्ज असल्यामुळे. म्हणजे आपण या ठिकाणी 4.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. घडी घ्यायची आहे 9.25 इंचाची. ओपन साईड जी आहे, ओपन साईडने आपण वरून 2 इंचांनी अंतर घ्यायचं आणि यानुसार आपण इथे स्लीव्जला आकार देऊन घेऊया. आता स्लीव्ज आपण कट करून घेऊ. दोन वरचे पीस घेऊन फक्त आतला वर कट करायचे. तिकडे आपण मार्किंग करून घेऊया फ्रंट साईड साठी, जेणेकरून आपण जेव्हा स्टिचिंग करू तेव्हा त्याचा उपयोग होईल आपल्याला. अशा प्रकारे आपण ड्रेस कटिंग कसं करायचं ते पाहिलं. या ठिकाणी आहे स्लीव्ज आणि